नमस्कार मंडळी, डॉक्टर कीर्ती लोखंडे चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बेल कँडी बनवत आहोत. ही अशी बेलाची फळं असतात आणि याचीच आपण आता कँडी बनवणार आहोत. या फळांच्या मधोमध असे थोडे थोडे हळूहळू ठोकले म्हणजे मग याचे दोन छान तुकडे होतात आणि यानंतर यातून आपण चमच्या साहाय्याने आतील गर काढून घेत आहोत. हा गर अतिशय चविष्ट असतो आणि याचा खूप छान सुगंध येत आहे. सालीला राहिलेला थोडासा जो चिकटलेला गर असतो तो पण आपण काढून घेतलेला आहे आणि हा गर एका चाळणीमध्ये मी काढलेला आहे. ही चाळणी यातून आपण पुरण गाळून घेत असतो. सराट्याच्या साहाय्याने मी असं हळूहळू दाबून दाबून यातील गर पूर्णपणे काढत आहे आणि वर फक्त यातील ज्या रेषा रेषा आहेत किंवा धागे आहेत आणि बिया आहेत त्या वर राहतील. बघा, यातील बिया अशा सर्व वर राहिलेल्या आहेत. बघा, असा खालून चाळणीला चिकटलेला आता हा गर आपण काढून घेत आहोत आणि यामध्ये मी चवीपुरतं काळं मीठ घालत आहे. चहाचा छोटा चमचा एवढं मी यात जिरे पावडर घालत आहे आणि यामध्ये मी एक चमचा मिरे पावडर म्हणजे मिरे पूड घातलेली आहे. त्याचप्रमाणे यामध्ये मी एक चमचा आमचूर पावडर घालत आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबू चा रससुद्धा घालू शकता. आणि यानंतर मी इथे दोन चमचे गुळ घालत आहे. गुळ हा बेतानेच घालावा कारण बेल हे मुळातच भरपूर गोडच असतं. आणि यामध्ये मी चवीपुरतं साधं मीठ घालत आहे. हे संपूर्ण मिश्रण मी छान मिक्स करून घेत आहे. याची टेस्ट एकदम भन्नाट अशी लागते. हे थोडंसं चाखून बघावं आणि यात आपल्याला जे आवडत असेल ते थोडंसं घालता येईल. कुणाला आंबटसर चव जास्त आवडत असेल तर आमचूर पावडर वाढवता येईल किंवा कुणाला तिखट हवं असेल तर मिरेची पूड थोडीशी जास्त घालता येईल. आता हे मिश्रण एका ताटामध्ये मी काढत आहे. आणि या ताटाला हे मिश्रण छान बारीक लेयर अशी पसरवून देत आहे. बेल फळाचा ग्लायसेमिक इंडेक्स भरपूर कमी असल्यामुळे हे फळ डायबिटीजसाठी आदर्श असं समजलं जातं. या फळाचा मुरब्बासुद्धा करतात किंवा हे कोरडा असं वाळवूनसुद्धा ठेवतात किंवा याचे सरबतसुद्धा बनवलं जातं. आता मी हे असं ताट एक दिवस उन्हामध्ये ठेवत आहे किंवा सावलीत सुकवलं तरीही चालेल. हे सुकवताना अर्धवट सुकवलेलं आहे. कडक जर सुकवलं तर याची पावडरसुद्धा तयार होते. आणि यामध्ये आता चवीनुसार मी थोडीशी आमचूर पावडर आणि काळं मीठ घातलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घेत आहे. तुम्ही जर आधीच आमचूर पावडर भरपूर घातलेली असेल तर यावेळी ॲड करण्याची गरज राहत नाही. एका प्लेटमध्ये मी पावडर शुगर म्हणजेच पिठीसाखर घेतलेली आहे आणि ही पिठीसाखर थोडीशी हाताला लावलेली लावून आणि आपण हे जे मिश्रण बनवलेलं आहे त्याच्या मी छोट्या छोट्या गोळ्या बनवून घेत आहे आणि ह्या गोळ्या या पिठीसाखरमध्ये घोळवून ठेवत आहे. ह्या असे तयार केलेल्या कँडीज मी दोन दिवस बाहेरच ठेवत आहे आणि थोड्याशा सुकल्यानंतर मी रव्यात ठेवणार आहे. हे असे आपण जे कँडी तयार केले किंवा आपण बेल गोळ्या तयार केलेल्या आहेत त्या वर्षभरसुद्धा टिकतात आणि खायला तर अतिशय अप्रतिम अशा लागतात. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि आपल्या रंगोली अँड रेसिपी बाय कीर्ती लोखंडे या फेसबुक ग्रुपवर पोस्ट करायला विसरू नका. परत भेटूया छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. बाय.